रुग्णमित्र समाजसेवक दिवंगत भरत खरे यांच्या प्रथम स्मृती दिनानिमित्त मोफत आरोग्य आणि शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये विविध आजारांवर वैद्यकीय तपासण्या करून मोफत औषधं देण्यात आली. उल्हासनगर शहरातील रुग्णमित्र आणि पत्रकार स्वर्गीय भरत खरे यांच्या प्रथम स्मृती दिनानिमित्त आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. खरे यांच्या कार्याचा गौरव म्हणून दिलेला गौरव निधी त्यांच्या कुटुंबियांना 1,25,500 रुपये ज्येष्ठ पत्रकार दिलीप मालवणकर यांनी भरत खरे यांच्या परिवाराच्या अकाउंटवर जमा केला आहे. तसंच सेनेचे 25 नगरसेवक यांनी 1 महिन्याचं मानधन देखील देण्याचं कबूल केलंय. शासकीय मध्यवर्ती डॉक्टरांनी मदत करण्याचं आश्वासन दिलं. स्वर्गीय भरत खरे यांचा सामाजिक कार्यात सिंहाचा वाटा होता. ते समाजातील गरीब गरजूंना आर्थिक आणि आरोग्य सेवा देत असत, पण दुर्दैवाने शहरातील रस्त्यावरील खड्ड्यांनी त्यांचा जीव घेतला. मरणानंतरही त्यांनी अवयव दान करून आपले कार्य अजरामर केले आणि सामाजिक वसा कायम ठेवला. अशा रुग्णमित्र आणि समाजसेवकाला श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी अंबरनाथ विधानसभा मतदारसंघाचे डॉक्टर बालाजी किणीकर, महापौर लीलाबाई आशान, शिवसेना शहर प्रमुख आणि सभागृह नेता राजेंद्र चौधरी, उपशहर प्रमुख नगरसेवक अरुण आशान, नगरसेविका ज्योत्ना जाधव, ज्योती माने, मनसेचे कामगार संघटनेचे अध्यक्ष उमपा दिलीप थोरात, मध्यवर्ती सेंट्रल हॉस्पिटलचे शल्यचिकित्सक डॉक्टर सुधाकर शिंदे, डॉक्टर जाफर तडवी, पत्रकार आदी मान्यवर उपस्थित होते. या शिबिरात 250 रुग्णांनी लाभ घेतला. या कार्यक्रमाचं आयोजन अन्याय विरोधी संघर्ष समितीचे अध्यक्ष आणि ज्येष्ठ पत्रकार साहित्यिक दिलीप मालवणकर यांनी केलं होतं. SBN मराठीसाठी सुखनंदन गवई, उल्हासनगर, ठाणे. आजचा कार्यक्रम जो आहे तो दिवंगत भरत खरे जे आपले रुग्णमित्र, समाजसेवक आणि पत्रकार होते, ज्यांनी आपलं सर्व आयुष्यामध्ये रुग्णांची सेवा केली, त्यांचं गेल्या वर्षी 15 फेब्रुवारी रोजी रस्ते अपघातात निधन झालं. त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज आरोग्य शिबिराचं आयोजन केलं होतं. कारण नुसतं शोकसभेमध्ये भाषणबाजी करण्यात काय अर्थ नाही आणि ती खरी श्रद्धांजली नसते. तर त्यांचं कार्य ज्या क्षेत्रामध्ये होतं, त्यांच्या आवडीचं जे कार्य आहे रुग्णसेवा, त्यासाठी आपण हे आरोग्य शिबिराचं आयोजन केलं आणि ते सार्थकही झालं निघालं. कारण जवळजवळ 250 पेशंटनी ह्या शिबिराचा लाभ घेतला. त्यामध्ये 125 रुग्णांना मोफत चष्मे वाटप करण्यात आलं, PCG मोफत करण्यात आला, सर्व प्रकारच्या चाचण्या मोफत झाल्या आणि जवळजवळ 15 पेशंट असे निघाले की त्यांना मोठ्या ऑपरेशनची गरज आहे आणि त्यांचं ऑपरेशन भाटिया हॉस्पिटल मुंबईमध्ये मोफत होणार आहे. तर किमान 5 लाख जमा आहेत असा आपला प्रयत्न आहे. त्यातले जास्तीत जास्त रक्कम या निधीमध्ये जमेल आणि भरत खरेंच्या ज्या सौभाग्यवती होत्या, ज्या आता अबला झालेल्या आहेत, तर त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करून त्यांना स्वयंरोजगार उत्पन्न करून द्यावा आणि त्यांच्या अडीअडचणीमध्ये त्यांना त्या निधीचा उपयोग व्हावा, त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना, यासाठी हा निधी उभारण्यात आलेला आहे.